करणार आहे. हे सायकलिंग म्हणजे त्या गेट पर्यंत. आणि आज आपण मस्त एकदम सायकलिंग करूया आणि मला येते पण मस्त. चला. टिंगडिंग टिंगडिंग. आता तुम्हाला कसं वाटतं सायकल करून? हा मस्त आहे एकदम. आम्ही तिकडून पण गेलेली. तुम्ही दररोज जाता सायकल करायला? म्हणजे कधी कधी माझ्या पप्पांचा क्लास असतो तेव्हा मी नाही का, तेव्हा मी घरी होते. माझी मम्मा आता झोपली आहे घरी म्हणून ती आली नाहीये. रोज येते. चला मग जाऊया. चलो. कुठे चालले? मी ना फ्लावर पर्यंत जाते जिकडे आपण माहिती. आता चला मी तुम्हाला दाखवते. तिकडे सरप्राईज आहे. हा वा. तिकडे ना, तिकडे गार्डन पण आहे. गार्डन. हो चलो बघूया. चला चला. चला चला. पटकन चला. खड्डी करायला मोबाईल. हे काय आहे? तुमचं छोटं गार्डन आहे हे? वाव. सायकल खालची जाते. वाव, भरपूर झाड आहेत यार तुमची. अबोलीचं फूल. दिस इज आबोली फ्लावर. दिस इज अबोली फ्लावर. आणि ते फ्लावर आहे रोज. वाव. रोज. आपल्याला ट्युशन देतो. म्हणजे सगळं आपली इंडिया गुड ठेवायचं असेल ते ठेवायचं. त्याला बॅडमिंटन फोन आहे. कुठे? तिकडे तिकडे इथे बघा. ओ चलो लेट्स गो. लेट्स गो. चलो. वाव, व्हॉट इज दिस? खूप काटा असतात माहितीये काय. हात लावून ना रक्त येतं माहितीये काय. हो. म्हणून ना हात लावायचा नाही. काटे काटे बघा लागलं मला. बघा खूप फ्लावर्स आहेत. ओ वाव. मग अशी दाखवलेलं ना हे मोठं आहे पण ते छोटं होतं. ते बघा हे हे सगळे पानं. ते बघा तिकडे एक छोटे जाऊया पेरूच्या झाडावर. चला चला. कुठे कुठे? पेरूच्या झाडावर. चलो. चलो. पेरू आहेत? हा हो खूप आहे. जायंट लीफ. जायंट लीफ. जायंट हे ना लीफ. वाव. मध्ये मध्ये ना व्हाईट असतं. वाव, सच बघा. अ बिग लीफ. हे बघा हे Wow. केवढं बिग आहे. हे त्यांचे पिल्ले असतात. बघा रोज आहे. आणि हे बघा हे अजून एक आहे. आणि हे बघा 2-3 रोज आहे. हे अजून एक झाड आहे. बाय. दिस इज कावास. एक काढून द्या ना. दाखवीन मी ते काढून. मला द्या ना एक काढून.